सुप्रभात विद्यार्थिनी मैत्रिणींनो आणि मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मला अनेकदा विद्यार्थी असा प्रश्न विचारतात की खरंच आम्हाला सत्ता मिळते का पद मिळाल्यानंतर, आणि काम करण्यासाठी खरोखरी सत्ता लागतेच का? म्हणजे हे दोन्ही प्रश्न दोन टोकाचा विरोधाभास निर्माण करणार आहेत. कारण एकीकडे तुम्ही यू पी एस सी एम पी एस सी करतातच मुळात अधिकारपद मिळावं यासाठी, आणि अधिकारपद कशासाठी तर कामं करण्याची सत्ता मिळावी यासाठी. आणि मग सत्ता हातात आल्यानंतर सेवेची सद्बुद्धी सुचते का असा एक नवीन प्रश्न आजूबाजूला सारखा निर्माण होताना दिसतो, आणि त्याची उत्तरं मिळत नाही आहेत अशी वस्तुस्थिती सध्या आहे. तर ह्या प्रश्नावर तुम्हाला जरा अंतर्मुख करून विचार करायला जर कोणी भाग पाडत असेल तर ते आपले आदरणीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यांनी खूप सुंदर सुचवलेलं आहे, आणि त्यांनी जे सुचवलेलं आहे, लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे, तेच आपल्या लोकसत्ताच्या विचारधारेमध्ये चिंतनधारा या सदरामध्ये राजेश बोबडे सरांनी आपल्याला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आज आपण ते ऐकणार आहोत आणि समजून घेणार आहोत. आजच्या चिंतनधारेचं जे शीर्षक आहे ते आहे सत्तेपेक्षा सेवा श्रेष्ठ. सेवा व सत्तेची महती विशद करताना राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, सत्ता ही दंडादी उपायांनी मानव समाजाला व्यवस्थित ठेवण्यासाठी असून, सेवा ही प्रेमाने समाजाला सन्मार्गाकडे नेण्यासाठी आहे. एखाद्याला मारणे शिकायचे असेल तर ती शाळा म्हणजे सरकार आहे, मरणे शिकायचे असेल तर ती शाळा म्हणजे सेवा आहे. यापैकी तुम्हाला काय हवे आहे ते सांगा असा प्रश्न महाराज ज्याला सत्तेची अपेक्षा आहे त्याला उद्देशून करतात. ते म्हणतात, तुला हातात अंकुश घेऊन कार्य करावयाचे असेल तर राष्ट्राच्या सरकारच्या योजनेत आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे व धडाडीप्रमाणे कार्य करण्यासाठी जाऊन बस, आणि बहुजनांच्या हिताची आठवण ठेवून सरकारशी संलग्न हो. नाहीतर मी हातात झाडू घेऊनच सेवा करेन व तसे करण्यात मृत्यूचा प्रसंग आला तरी कुणावर अन्याय करणार नाही. या सेवेच्या मार्गाने पुढे जा. जे कार्य आवडत असेल ते तू कर, परंतु आहे हे आणि करतो ते असे होऊ न देण्याची काळजी घे असा इशाराही महाराज देतात. किती सुंदर आहे. म्हणजे आपल्याला जे करावंसं वाटतं ते करत असताना आपण स्वहितासोबत बहुजनांचं हितसुद्धा कायमच विचारात घेतलं पाहिजे असं इथं राष्ट्रसंत सांगतायत. पुढे बघा, उत्तम असो की वाईट असो परंतु कोणत्याही कार्याबाबत जनतेनं सत्ता अंगी आणून अर्थात कायदा हाती घेऊन अनावर वृत्तीनं काम करणे हे आपण निवडलेल्या सरकारला अडथळा करण्यासारखे आहे. बघा किती सुंदर आहे. म्हणजे आता मी सरकारी अधिकारी म्हणून काम करून आलेली आहे ना, तर सरकारी कामात व्यत्यय आणणे यासाठी भारतीय दंडविधान संहितेमध्ये शिक्षा करणारी कलमं सांगण्यात आलेली आहेत, आणि त्यानुसार अनेकांवर गुन्हे दाखल होतात. तर खूपदा त्या गुन्ह्यांच्या विरोधात लोक आवाज उठवतात आणि असं म्हणतात, असं आम्ही काय केलं आहे. पण जेव्हा आपण सरकारी कामामध्ये व्यत्यय आणतो त्यावेळेला आपण सरकारला अडथळा करत असतो, आणि आपणच निवडून दिलेलं ते सरकार असल्यामुळे सरकारला अडथळा करणं म्हणजे सर्वसामान्य जनतेचं अहित करणं असा त्याचा अर्थ काढला जातो. आपले शत्रुत्व सिद्ध करण्यासारखे आहे. ही गोष्ट सेवा करताना देखील तुला लक्षात ठेवली पाहिजे. तसेच सत्तेच्या रंगात जनतेच्या हृदयाची जाणीव न ठेवता स्वतःच्या इच्छेनेच कार्य करीत सुटणे हे सत्तेला शापदग्ध करण्यास कारणीभूत होत असते. हेही विसरता कामा नये. तेव्हा जे काय करशील ते स्वतःच्या अधिकाराची मर्यादा आणि जबाबदारीची जाणीव ठेवून कर, म्हणजे न्यायाला साजेसे व जनतेला सुखावणारेच संस्कार होतील. निष्कर्ष एवढाच आहे की जनतेच्या कर्तव्यात तू जनतेला मदत कर आणि सरकारच्या कर्तव्यात तू सरकारशी सहकार्य कर.
सेवेला सत्तेच्या मार्गातील अडथळा होऊ देऊ नकोस आणि जनसेवेपासून परांगमुखही होऊ देऊ नकोस. यातच देशाचे कल्याण आणि ईश्वराची सेवा आहे. म्हणूनच महाराज म्हणतात, सत्ता की आयु न बडी, सेवा की ध्वज सदा खडी. म्हणजे सत्ता हाती आल्यानंतर ती कधीही जाऊ शकते, कारण ती अशी जाण्यासाठीच हातात येत असते. पण जर सेवेच्या मार्गानं आपण जनकल्याणाचा रस्ता धरला असेल तर तो मात्र अनंत असतो. म्हणजे आपल्याला हवा तेवढा चालता येतो, कोणी आपल्या हातातून तो काढून घेऊ शकत नाही, पायाखालून खेचून घेऊ शकत नाही. तर त्यामुळे सेवाभाव हा सत्तेपेक्षा निश्चितपणे श्रेष्ठ आहे, असं आपले आदरणीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतायत. बघा, आपल्या एम पी एस सी करणाऱ्या आणि यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जर हा सेवाभाव असेल तर काही मोजके का होईना, पण चांगले अधिकारी आपल्याला अवतीभोवती बघायला मिळतात. आणि मी नेहमी आपल्या क्लासमध्ये चर्चा करताना असं सांगत असते की टायटॅनिक बुडवायला जरी 90% मंडळी उभी असली तरी वाचवायला पण 10% आहेतच, बरं का? आणि निसर्गावर श्रद्धा आहे आणि त्या 10% आपल्याला जाऊन उभं राहायचं आहे, ही आपली अग्निपरीक्षा असते कायम. कारण आत्ता सध्या जे दिसतं आहे की बहुजन जे म्हणतील ते योग्यच असेल याबाबत आता शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. ते बहुजन जर बुडवायलाच उभे असतील तर त्याला योग्य नाही ठरवता येणार आपल्याला. त्यामुळे बहुजनांची मुकी लोकशाही काही कामाची नाही आणि बहुजनांची सत्ता लोलुपता पण काही कामाची नाही. त्यामुळे मोजक्या काहींनी आपला सेवेचा मार्ग व्यवस्थित जाणणे आणि त्या भावनेनं अगदी डाऊन टू अर्थ, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी हं सेवा करत राहणं हे फार गरजेचं आहे. सेवा ही सुद्धा सत्पात्री पडली पाहिजे. म्हणजे आपण ज्याला गरजच नाही आहे त्याच झाडाला सतत पाणी घालत राहिलो तर त्याची मुळं कुसतात, हा निसर्गाचा नियम आहे. तर त्यामुळे सेवासुद्धा सत्पात्री पडली पाहिजे. म्हणून प्लीज नम्र विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, अभ्यास करणाऱ्यांना, की आपण जनतेचे सेवक होण्यासाठी या परीक्षा देऊन प्रशासनात जातो आहे, या भावनेनं जाणार असाल तर जा, नाही तर तुम्हीच तुमच्यासाठी दुःखाचा खूप मोठा खड्डा खणणार आहात. कारण सत्तेचा भाव असेल तर ती नशा आहे याचा अनुभव घेतलाच पाहिजे असं नाही, बरं का? तर थांबूयात आज आपण या ठिकाणी. उद्या पुन्हा एकदा एखाद्या नवीन चिंतनधारेसह भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.